हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर यूट्यूब चॅनल डॉक्टर कीर्ती लोखंडे। आज आपण बघणार आहोत लवकर कमी न होणाऱ्या खोकल्यासाठी एक उत्तम औषध। यासाठी मी आलं घेतलेलं आहे। सध्या बाजारामध्ये आलं खूप स्वस्त मिळतं। मला तर हे 15 रुपयाला अर्धा किलो मिळालेलं आहे। असे आले बाजारातून आणून स्वच्छ धुवून घेते आहे। 2-3 पायांनी हे धुवून घ्यावं लागतं। याला माती चिकटलेली असते, ती पूर्ण काढावी। आलं निवडताना एकदम बारीक बारीक किंवा एकदम जाड असं घ्यायचं नाही, मीडियम साईजचं घ्यायचं। एकदम जाड जर आणलं तर त्यामध्ये रेषा म्हणजेच धागे खूप असतात। आलं मी आधी साफ करून घेते आहे, म्हणजेच वरची साल काढून टाकत आहे। हे काम छोट्या चाकूच्या साहाय्याने छान प्रकारे जमतं। आल्याच्या काही खोलगट भागांमध्ये माती साचलेली असते, अशा वेळी ते पूर्णपणे तोडून साफ करून घ्यावं। अशा प्रकारे पूर्ण आलं साफ करून घेतलेलं आहे आणि हे आलं मी किसणीने किसून घेत आहे। हेच आलं चुन्याच्या पाण्यात बुडवून याची सुंठी तयार करतात। आयुर्वेदामध्ये आल्याला महाऔषध म्हणजेच महाभिषक असे म्हटलेले आहे। आल्यामध्ये एक जिंजेरॉल नावाचा विशेष घटक आढळतो, जो अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करतो। यामुळे तोंडातील बॅक्टेरिया जे सतत वाढत असतात त्यांची वाढ होण्यास प्रतिबंध होतो। यामुळे हिरड्या सुजणे, फुगणे, दातांचे इन्फेक्शन यासारखे विकार होत नाहीत। आल्यामुळे तोंडाची दुर्गंधी नष्ट होते आणि अन्नपचन व्हायला खूपच मदत होते। वारंवार अपचन, मळमळ जर होत असेल, अजीर्ण होत असेल तर आलं नक्की खावं। स्वयंपाकघरात आल्याचा वापर तर होतच असतो, परंतु आपण भाजीमध्ये जेव्हा आलं वापरतो तेव्हा आपण ते तेलात टाकून तळल्या जातं। त्यामुळे त्यातील थोडेसे विटॅमिन्स किंवा त्याची उपयोगिता बऱ्याचपैकी कमी होते। आलं मी पूर्णपणे असं किसून घेतलेलं आहे आणि हे सुकण्यासाठी उन्हात ठेवलेलं आहे। 1 दिवसात आलं सुकून असं कोरडं झालेलं आहे। आता हे वाळून कोरडे झालेले आले मी मिक्सर जारमध्ये घालून याची पावडर बनवून घेत आहे। ऊन नसेल तर ताटांमध्ये हे आलं पातळ पसरवून ठेवावे, म्हणजे हे लवकर सुकण्यास मदत होईल। मिक्सरमधून तयार झालेली आल्याची पावडर मी एका बारीक चाळणीतून पीठ गाळण्याच्या चाळणीतून गाळून घेते आहे। अद्रक किंवा आलं हे दुखणं कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे। अतिश्रमाने किंवा खेळण्यामुळे मांसपेशी दुखत असतील तर आलं खाल्ल्यामुळे दुखणे बंद होते। आर्थरायटिसमध्ये सुद्धा दुखणं बंद करण्यासाठी आल्याचा वापर करू शकतो। आलं खात राहिल्यामुळे कॅन्सरपासून प्रिव्हेन्शन होण्यास मदत होते। आलं हे खरोखरच बहुगुणी आहे। यामुळे ब्लड शुगर लेवलसुद्धा लोअर होण्यास मदत होते आणि कोलेस्टेरॉलची लेवलसुद्धा कमी होत जाते। यामुळे हार्ट डिसीजपासून संरक्षण होतं। आल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात। यामुळे सेल्सचं आणि DNA डॅमेज होण्यापासून संरक्षण होतं। गाळून झाल्यानंतर जी जाडसर पूड उरलेली आहे ती मी चहापत्तीच्या डब्यामध्ये घालत आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी एकदा मिक्सरमधून बारीक करून आणखी एकदा गाळू शकता। तयार झालेली सुंठ पावडर मी एका डब्यामध्ये भरत आहे। माझी आधीची पण सुंठ पावडर अशीच तयार केलेली आहे। अशी तयार केलेली सुंठ पावडर तुम्ही रोजच्या चहासाठी उपयोगात आणू शकता। जर तुम्ही हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे लाडू केले तर त्यात तुम्ही थोडीशी सुंठ पावडर चवीसाठी घालू शकता। तुम्हाला जर खोकला येत असेल, सर्दी झाली असेल किंवा घशात इन्फेक्शन झालं असेल तर तुम्ही याचा काढासुद्धा घेऊ शकता किंवा याप्रमाणे आपण गोळ्या तयार करू शकतो। यासाठी मी 1 चमचा मध घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी सुंठ पावडर लागेल तशी थोडी घालत आहे आणि याची गोळ्या बनवण्या इतपत कन्सिस्टन्सी मी तयार करून घेत आहे।
अशा गोळ्या सुकल्यानंतर एका डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता किंवा ताज्या बनवूनसुद्धा गिळू शकता। ही सुंठ पावडर खूप तीक्ष्ण आणि तिखट असते, तर थोड्या जपून घ्याव्यात, याचा रिझल्ट पण लगेच येतो। लहान मुलांना सुद्धा तुम्ही अशा एकदम छोट्या छोट्या गोळ्या बनवून देऊ शकता। यामध्ये मध घातलेलं असल्यामुळे मधाचा जो योगवाही गुण आहे त्यामुळे साचलेला कफ यामुळे बाहेर निघतो आणि खोकला कमी होण्यास मदत होतो। तसेच याची अँटीबॅक्टेरियल पॉवरमुळे इन्फेक्शन नष्ट होण्यास मदत होते। याचा दुसरा उपयोग म्हणजे आपण सुंठ पावडर घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ घेऊया आणि याच्यासुद्धा अशाच गोळ्या तयार करूया। ह्या ज्या गूळ घालून तयार केलेल्या सुंठीच्या गोळ्या आहेत ह्या ॲसिडिटीसाठी उपयोगात येतात। जर तुम्हाला खूप ॲसिडिटी होत असेल आणि सारख्या ॲसिडिटीच्या गोळ्या तुम्ही जर अँटॅसिड घेत असाल तर त्याऐवजी तुम्ही ह्या गोळ्यासुद्धा घेऊ शकता। जेवणाच्या आधी ही गोळी घ्यायची म्हणजे ॲसिडिटी कमी होत जाते। व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करायला विसरू नका, यामुळे मला काम करण्यास उत्साह येतो आणि शेअरसुद्धा जरूर करा। चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। चॅनलवर नवीन असाल तरीही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन अवश्य दाबा, ज्यामुळे माझा पुढचा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही सर्वात आधी माझा व्हिडिओ बघू शकाल। यानंतर जर आपण थोडंसं तूप घेऊन सुंठची गोळी तयार केली तर ही अशी तूप आणि सुंठ पावडरची गोळी तुम्हाला जर गुडघेदुखी असेल तर ही उपयोगात येऊ शकते आणि यामुळे गुडघे दुखणे भरपूर प्रमाणात कमी होतात। अशी तूप सुंठ गोळी सकाळ संध्याकाळ एक गुडघेदुखीसाठी खात राहावी, म्हणजे गुडघे दुखणे बंद होतात। सुंठ पावडर बनवण्यासाठी ताजं आलं वापरण्याच्या ऐवजी तुम्ही जर दुकानातून वाळलेली सुंठ आणली आणि त्याची पावडर तयार केली तरीही चालेल आणि त्याचे पण असेच उपयोग आपण करू शकतो। परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत। तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा। बाय।